धारावी पुनर्विकास प्रकल्पाचा मुद्दा हा पुन्हा एकदा तापण्याची शक्यता आहे, कारण धारावी बचाव आंदोलनानं महाराष्ट्र दिनी एल्गार पुकारण्याचा निर्णय घेतलाय। 1 मे रोजी सभा घेणार असल्याची घोषणाही करण्यात आली आहे। धारावी पुनर्विकास प्रकल्पाच्या सर्वेक्षणात सहभागी होण्यास जे नागरिक इच्छुक नव्हते त्यांची परिशिष्ट 2च्या मसुद्यामध्ये कागदपत्र प्राप्त झालेली नाहीत अशी नोंद करण्यात येईल आणि त्यांना घर दिले जाणार नाही असं धारावी पुनर्वसन प्राधिकरणाने स्पष्ट केलेलं आहे। मात्र ही सर्वेक्षण प्रक्रियाच मान्य नसून घराला घर आणि दुकानाला दुकान मिळालं पाहिजे अशी भूमिका घेत धारावी बचाव आंदोलनाची हाक दिलेली आहे। त्यामुळे धारावीचा मुद्दा शमण्याऐवजी पुन्हा एकदा पेटणार आहे। तर धारावीचा मुद्दा पुन्हा एकदा तापताना दिसतोय। महाराष्ट्र दिनी आंदोलनाची हाक देण्यात आलेली आहे। धारावीत सभा देखील पार पडणार आहे। त्यामुळे आंदोलनादरम्यान आणि सभेदरम्यान काय भूमिका घेतली जाते याकडे लक्ष असेल।